नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे। मागच्या व्हिडिओमध्ये आपण टोपीचा प्रकार पाहिला एक। आता आपल्याकडे टोप्या ह्या असतातच, हिवाळ्यात आपण नेहमी टोप्या घालतो, पण आपल्याला एकच टोपी घालून कंटाळा येतो, म्हणून आपण विविध प्रकारच्या टोप्या आता करणार आहोत आणि शिकणार आहोत। त्यासाठी मी हे साहित्य घेतले, ही दोन प्रकारची लोकर घेतली, ही सुई, एवढंच साहित्य लागतं। मैत्रिणी, तुम्हाला माहितीच आहे टाके कसे घ्यायचे। आता ह्या टोपीसाठी 4 टाके घ्यायचे, 4 टाक्याचा एक राऊंड तयार करायचा आणि विणकाम सुरू करायचं। हे बघा, असा राऊंड तयार करायचा। त्या राऊंड मधल्या शेवटच्या टाक्याला असे 3 टाके घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये सगळे मिळून 12 टाके झाले पाहिजे। 12 म्हणजे हा टाका धरून 12 म्हणजे 11 घ्यायचे खरे। अकरा क्रोशे। मैत्रिणींनो, मी हा 4 टाक्याचा राऊंड तयार केला गोल, आणि त्या राऊंड मधून 12 क्रोशे घेतलेत। हा बघा, असा राऊंड तयार झाला। आता ह्या 12 मधून प्रत्येकातून 2-2 घ्यायचे, म्हणजे किती होतील? 12 × 24। हा जोडून घ्यायचा आपल्याला टाका असा। हा पहिला टाका, नंतर क्रोशे घ्यायचे 12 × 24, प्रत्येकातून 2-2। मैत्रिणींनो, आता प्रत्येक टाक्यामधून एक टाका घ्यायचा आणि राऊंड पूर्ण करायचा। असे 2 राऊंड करायचे ह्या कलरचे। मी मुद्दाम फिक्के कलर घेतलेत, कारण डार्क कलर एवढे खास वाटत नाहीत, वाटतात डोळ्याला, पण जी मोहकता ह्या फेंट कलर मध्ये आहे त्याप्रमाणे डार्क कलर मध्ये मला नाही वाटत, म्हणून मला आवडते तसं मी आज हे फिक्क्या कलरची टोपी करून तुम्हाला दाखवते। बघा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा, तसं काही नाही।
असंच वापरलं पाहिजे. ज्याला जो आवडेल त्याने तो वापरायचा. फिक्के कलर हे नेहमी कोमल वाटतात, डोळ्यांना असं जास्त हे करत नाही. त्यामुळं ना, आणि आपलं बाळपण कसं कोमलच असतं ना, त्यामुळं कोमल बाळाला कोमल टोपी म्हणल्यानंतर फिक्क्या कलरची सुंदर अशी टोपी खूप छान दिसते. बाळ त्याने खूप सुंदर दिसतं आपलं गुटगुटीत छान. मैत्रिणींनो, आता आपण पुन्हा कलर चेंज करणार आहोत, कारण हा पट्ट्या पट्ट्या खूप सुंदर दिसतात. त्यामुळे आपण आता कलर चेंज करूया. तुमच्या मनानं तुम्ही कशाही पट्ट्या वापरा, किती ह्याच्या वापरा क्रोशाच्या, तसं काही नाही. पण मला जे आवडते ते मी करते, कारण हे 2 झाल्या पट्ट्या. तर आता मी तिसरी कलर बदलून घेते. आता पांढरा कलर वापरते. कट केले नाही मी, अशाच लोकरी लावून घेतलेल्या आहेत. इथं आपण जोडतो. 3 परत आहे तसं सगळा राऊंड घ्यायचा, काही बदल नाही करायचा. फक्त आपल्याला वाटेल तेव्हा कलर चेंज करायचा आणि विणत राहायचं. टोपी आपोआप तयार. मैत्रिणी, आता पण आपण कलर चेंज करून घेतो. असं आपण कलर चेंज करून घ्यायचा. मी कात्री वापरलीच नाही आहे टोपीला, बघा तुम्ही. मैत्रिणींनो, हे बघा आपलं टोपीचं विणकाम आता पूर्ण झालेलं आहे. आता आपली फिनिशिंग चाललेली आहे, म्हणजे शेवटच्या टप्प्यात आलेली आहे टोपी. आपण काय करणार आहोत आता, मागच्या व्हिडिओमध्ये आपण टोपी जी केली ना ती कपाळपट्टीपासून डोक्यापर्यंत केलेली आहे. आता ही केली ना ती डोक्यापासून कपाळापर्यंत केलेली आहे. तर आपण आता थोडीशी डिझाईन करूया, मग तिचं जरा सौंदर्य वाढेल. मग आता डिझाईन काय करायची, इथं पूर्ण केलं आपण. इथं एक टाका घेतला आणि नंतर इथं एक टाका सोडून पुढच्या टाक्यामधून घेतलेले टाक्यात. हे बघा तुम्ही आणि करा. नुसतं पाहिलं तरी समजू शकेल इतकी सोपी आहे ही, अवघड काही सुद्धा नाही. तीन क्रोशे झाल्यानंतर 2 टाके घ्यायचे, मध्ये सोडायचं, म्हणजे ते डिझाईन तयार होते आपोआप. पुन्हा
तेवढेच घ्यायचे 3. आणि एकदा एक जमलं की मग पुढचं सगळं आपोआपच जमत जातं. पुन्हा मध्ये एक क्रोशा सोडून पुढच्या क्रोशामधून घ्यायचं विणकाम. आता हे 2 केलेले तुम्ही पाहिले असतील. असंच पुढे करत जायचं. म्हणजे आपोआप डिझाईन तयार होते. आणि नवीन काय आलंच तर मी तुम्हाला दाखवते आणि समजावून सांगते. मैत्रिणींनो, अशा रीतीने आपली टोपी पूर्ण तयार झालेली आहे. हा शेवटचा टाका इथं. इथून घेऊन असा आणि असा. आता काय करायचं, आपण ही नक्षी पण तयार केली, टोपी सुंदर तयार झाली. आपलं गोंडस बाळा ही टोपी जर वापरत असेल किंवा गोंडस बाळाला आपण छान गंध पावडर करून ही जर टोपी सुंदर घातली तर ते अतिशय सुंदर दिसेल. त्याची दृष्टच काढावी लागेल. त्यामुळं तुम्ही ना आपल्या बाळासाठी टोपी तयार करा आणि घाला. त्याची हौस होईल, तुमची हौस होईल. एकदम सोपी आहे. कुठलेही 2 कलर चॉईस करा. शक्यतो फेंट कलरमध्ये खूप छान दिसतं बाळ. डार्क नका घेऊ.
आणि वाटलं तर आपल्याला इथं एक आपण फूल जोडू शकतो. इथं छोटंसं मी पण जोडणार आहे. फूल तयार करते आता मी. मैत्रिणींनो, ही बघा आपली पूर्ण झाली टोपी. आता पूर्णपणे तयार झालेली आहे. बघा कशी छान दिसते. तुम्हाला ही नक्की आवडेल. तुम्ही ही करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला सांगा. सोपी आहे की अवघड आहे तेही सांगा. मला खूप सोपी वाटते म्हणून मी तुम्हाला ही पहिल्यांदा शिकवलेली आहे. बघा अशी ही कशी वाटते. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, हे मात्र विसरू नका. नमस्कार.